student friends, welcome to this lecture on heat transfer. तुम्हाला माहिती आहे की heat energy is a form of energy which can be transferred from one point to the other. In fact, there are three ways of transfer of energy from one point to the other: conduction, convection and radiation. मला आमच्या शाळेची आठवण होते या निमित्ताने. आमचे जे शास्त्र विषय शिकवणारे शिक्षक होते त्यांनी आम्हाला त्यावेळेला एक उदाहरण दिलं होतं, ते तुम्हाला सांगायला मला आवडेल. ते असं म्हणले होते की एखाद्या वर्गामध्ये एक मुलगा एका कोपऱ्यात बसलाय आणि त्याच्या मित्राला, दुसऱ्या कोपऱ्यात बसलेल्या मित्राला त्याला काही वस्तू द्यायची, उदाहरणार्थ एक खोडरबर द्यायचं. देयर विल बी थ्री वेज ऑफ डूइंग दिस: गिव्हिंग दी इरेजर फ्रॉम अ बॉय ॲट वन कॉर्नर टू हिज फ्रेंड इन द अदर कॉर्नर. पहिलं काय करता येईल तर तो आपल्या शेजारच्या मित्राला ते रबर देईल, त्याला सांगेल की ते पास ऑन कर, दुसऱ्या मित्राला दे. असं करत करत एका मुलाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असं करत करत ते त्या दुसऱ्या कोपऱ्यात त्याच्या इच्छित स्थळी जाईल. आणखीन एक प्रकार काय असू शकतो, तो स्वतः उठेल आपल्या जागेवरनं, ते रबर हातात घेईल आणि आपल्या मित्राच्या जवळ जाऊन ते रबर त्याला देऊन टाकेल. आणि तिसरा, आता तुमच्या सहज लक्षात आलं असेल की हे सगळं करण्याच्या ऐवजी तो आपल्या जागेवरूनच ते फेकून देईल आपल्या मित्राच्या दिशेने. हे उदाहरण मला कायम लक्षात राहतं आणि या टॉपिकची सुरुवात करताना हे मला नेहमी सांगावं असं वाटतं. आता यामध्ये ते रबर आहे ते आपण अमाऊंट ऑफ हीट किंवा एनर्जी, हीट एनर्जी अशा पद्धतीने आपण सांगू शकतो. आणि एक मुलगा, दुसरा मुलगा हे जणू काही ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स आहेत, ते एकमेकाकडून, एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे अशा पद्धतीने पास ऑन करतात. दुसऱ्या केसमध्ये तेच आपण मॉलिक्युल्स धरले तर ते स्वतः फिरतात इकडे तिकडे आणि शेवटी ते एकाकडून दुसऱ्याकडे ट्रान्सफर करतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो रेडिएशनसारखा आहे. तेव्हा मला नेहमी या उदाहरणाची आठवण होते आणि हे उदाहरण त्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. तेव्हा वी कम टू फर्स्ट important point, that the heat can be transferred from one point to the other in three different ways. One happens to be obviously conduction, the other is convection, and the third is radiation. Now let us consider one by one these methods. Let us go to the first method of transfer of energy or mode of transfer of energy, which is called conduction. Obviously this takes place in solids. कारण मगाशी आपण बघितलं त्या उदाहरणासारखंच ती मुलं काही आपल्या जागेवरनं हलणार नाही आहेत, फक्त ती एकाकडून दुसऱ्याकडे ते रबर देणार आहेत. सॉलिडमध्ये असंच आहे. आपल्याला माहिती आहे की सॉलिडचे जे मॉलिक्युल्स असतात ते काय आपली जागा सोडत नाहीत. त्यामुळे त्या पहिल्या गोष्टीसारखंच इथे पण होणार आहे. So conduction is obvious in case of solids. यामध्ये काय होतं ते आपण लिहिलं आहे, नो बॉडीली मूवमेंट ऑफ ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स. आत्ता जे बोललो त्याचाच अर्थ तो, प्रत्यक्ष जे मॉलिक्युल्स आहेत ते काय आपली जागा सोडणार नाही आहेत, बट दी व्हायब्रेशनल एनर्जी विल गेट ट्रान्सफर्ड. त्याबद्दल थोडंसं बघूया. वी नो दॅट दीज मॉलिक्युल्स फॉर्मिंग दी सॉलिड, they always are in vibrational mode. They are all the time moving back and forth, ज्याला आपण vibrational motion असं म्हणूया. So that is what is the situation normally at any temperature. One thing also you can keep in mind, higher the temperature, higher is the vibrational energy. याचाच अर्थ टेम्परेचर वाढलं की व्हायब्रेशनल एनर्जी वाढेल.
याचाच दुसरा भाग असा, मॉलिक्युल्स विल नाउ स्टार्ट व्हायब्रेटिंग ओव्हर अ लॉंगर डिस्टन्स बॅक अँड फोर्थ. आता आपण अशी कल्पना करूया की एका मॉलिक्यूलला ती एनर्जी दिली, म्हणजे एखादा रॉड आहे समजा, अँड वी आर हिटिंग इट ॲट वन एंड ऑफ द रॉड, हिटिंग दी एंड ऑफ द रॉड, वन एंड ऑफ द रॉड. तिथे काय होईल, vibrational energy of the molecules at that end will be increased. So now they will start vibrating more vigorously over a larger distance, and then that energy will be partly transferred to the next molecule. इथे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे मॉलिक्युल्स एकमेकाला बांधले गेलेले आहेत, ॲज इफ दे आर बाउंड टू ईच अदर बाय इमॅजिनरी परफेक्टली इलॅस्टिक स्प्रिंग्स. त्यामुळे असं होत नाही की एकच मॉलिक्यूल व्हायब्रेट व्हायला लागला, त्याची एनर्जी वाढली आणि तो आपल्या जागेवर फक्त व्हायब्रेट होतोय, आसपास त्याचा काहीही परिणाम होत नाही, असं कधीच होणार नाही. याचं कारण मी आत्ता म्हटलं तसं, ऑल दीज मॉलिक्युल्स आर बाउंड टू ईच अदर विथ द हेल्प ऑफ इमॅजिनरी परफेक्टली इलॅस्टिक स्प्रिंग्स. हे इमॅजिनरी हे लक्षात ठेवा, प्रत्यक्षात स्प्रिंग्स नाही आहेत. In other words, we may say that there is a strong intermolecular force because of which the movement of one molecule is transferred to the other, coupled to the other. त्यामुळे एकाची व्हायब्रेशनल एनर्जी वाढली की आपोआप शेजारच्याची पण त्या प्रमाणात वाढणार आहे, ती थोडीशी त्यातली त्याला दिली जाईल. असं होत होत एकाकडून दुसऱ्याकडे हा फ्लो होत राहील. म्हणूनच एखादा मेटल रॉड, त्याचं एक टोक आपण समजा फ्लेममध्ये धरलं तर थोड्या वेळाने काय दिसतं आपल्याला, सगळा रॉड हा हीट होतो, दुसऱ्या एंडपर्यंत ती हीट ट्रान्सफर होते. म्हणूनच आपण असं म्हटलं आहे बघा, एनर्जी फ्लो फ्रॉम हॉट बॉडी किंवा पोर्शन ऑफ अ बॉडी टू अनदर कोल्ड बॉडी ऑर कोल्ड पोर्शन, अशा पद्धतीने हीट फ्लो होत राहते. हे नेहमी लक्षात ठेवायचं. Heat flows from a body at higher temperature to another body at lower temperature, किंवा एकच बॉडी असेल तर त्याचा हॉट पोर्शन जो आहे तिकडून कोल्ड पोर्शनकडे नेहमी हीट ट्रान्सफर होते. आणखी एक गोष्ट सहज सांगता येईल याच्यामध्ये, कॅपॅसिटी टू कंडक्ट हीट इज नॅचरली डिफरंट फॉर डिफरंट सॉलिड्स. याचा अर्थ काय, किती प्रमाणात हीट इकडून तिकडे जाईल हे त्या पदार्थाच्या गुणधर्मावर अवलंबून आहे. आणि यावरूनच बॅड कंडक्टर, गुड कंडक्टर अशा पद्धतीचा भेद आपण सांगतो. उदाहरणार्थ, मेटल्स आर युजली गुड कंडक्टर्स. आता यामध्ये काय काय घेता येईल, कॉपर घेता येईल, सिल्वर घेता येईल, गोल्ड घेता येईल, अनेक गोष्टी आहेत, अनेक मेटल्स आहेत इनफॅक्ट. याच्या विरुद्ध वूड इज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट, एअर इज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक वस्तू आहेत विच आर बॅड कंडक्टर्स ऑफ हीट. म्हणून आपण असं म्हटलं आहे, कॅपॅसिटी टू कंडक्ट हीट इज डिफरंट फॉर डिफरंट सॉलिड्स. तर याचवर आधारित आपण एक थोडीशी वेगळी कल्पना की जी थोड्याशा पुढच्या लेवलला आपण सांगतो की कंडक्टिव्हिटी अशी आहे. कंडक्टिव्हिटी इटसेल्फ is the capacity to conduct heat. आता याच्यासाठी आपण एक फिगर बघूया जी आपल्या फळ्यावर आपल्याला दिसते. एक आपण स्लॅब दाखवली आहे, त्याची थिकनेस आहे ती x आहे आणि त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन जो आहे तो कॅपिटल A आहे. त्याच्या एका बाजूचा टेम्परेचर आहे θ1, दुसऱ्या बाजूचा आहे टेम्परेचर θ2. ऑब्व्हियसली आपण असं म्हटलं की θ1 इज ग्रेटर दॅन θ2, तर फ्लो ऑफ हीट नॅचरली कुठून असेल, θ1 कडून θ2 कडे. सो हॉट टू कोल्ड नॅचरली. तेव्हा हीट फ्लोची डायरेक्शन पण आपण तिथे दाखवलेली आहे. आता याच्या संदर्भात आपण एक 2-3 गोष्टी इथे मांडणार आहोत. रेट ऑफ फ्लो ऑफ हीट एनर्जी, ते जर तुम्ही फळ्यावर एक्सप्रेशन पाहिलं तर आपल्याला Q/T असं ते एक्सप्रेशन दिसतंय, ज्याच्यामध्ये Q
is the amount of heat energy flowing in time t. थोडक्यात this is the rate at which heat energy flows. टाइम रेट असंही याला स्पेसिफिकली म्हणायला हरकत नाही, कारण रेट कुड बी एनिथिंग विथ रिस्पेक्ट टू एनी अदर क्वांटिटी. इथे आपण तो टाइम बरोबर घेतोय म्हणून आपण त्याला टाइम रेट ऑफ फ्लो ऑफ हीट एनर्जी असंही म्हणायला हरकत नाही. दुसरी एक क्वांटिटी आपण डिफाईन केली बघा त्याच्या खाली, टेम्परेचर ग्रेडियंट. ते कसं डिफाईन केलं आहे? इट इज द टेम्परेचर डिफरन्स पर युनिट डिस्टन्स ओव्हर विच दॅट डिफरन्स इज एक्झिस्टिंग. ग्रेडियंट हा शब्द तुम्ही मॅथ्समध्ये पण वापरला असेल. एखादी आपण स्ट्रेट लाईन काढतो, त्याचा ग्राफ काढतो, त्याचा स्लोप आपण डिफाईन करतो, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. यालाच आपण ग्रेडियंट असं म्हणतो, त्या लाईनचा ग्रेडियंट. आता इथे काय बदलत आहे? जसं आपण अंतर कापून जावं तसं टेम्परेचर बदलत आहे. तेव्हा टेम्परेचरमधला डिफरन्स किती आहे? θ1 मायनस θ2. अँड ओव्हर व्हॉट डिस्टन्स इट इज चेंजिंग? ओव्हर अ डिस्टन्स x. म्हणून जसं आपण y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 केलं, त्याच पद्धतीने आपण टेम्परेचर ग्रेडियंट इथे डिफाईन केलं. ओके, सो दिस इज अनदर क्वांटिटी which we have defined as θ1 minus θ2 upon x and called temperature gradient. त्याच्यानंतर एक आपण proportionality लिहिली आहे बघा. The rate of flow of heat energy is proportional to area through which this heat is transferred, conducted, and the temperature gradient. The temperature gradient ही क्वांटिटी आपण वेगळ्या कंसामध्ये लिहिली आहे. ही झाली प्रपोर्शनॅलिटी. त्याच्यावरून आपण इक्वेशन तयार करूया. ते कसं लिहिलं? Q अपॉन टी म्हणजे रेट ऑफ फ्लो ऑफ हीट एनर्जी इज इक्वल टू K मल्टिप्लाइड बाय A इंटू ब्रॅकेट दी टेम्परेचर ग्रेडियंट. इथे K याला आपण कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी असं म्हणतो किंवा कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन, विच इन दिस केस इज गिव्हन अ नेम. We call it as thermal conductivity. Naturally, ही thermal conductivity याची जी व्हॅल्यू आहे ही जर जास्त असेल तर अशा सबस्टन्सला आपण गुड कंडक्टर म्हणू. थोडक्यात मेटल्सच्या बाबतीमध्ये this thermal conductivity has got a larger value. For bad conductors, this has got a smaller value. So depending upon the value of the thermal conductivity, we can differentiate between good conductors and bad conductors. यालाच एक नेहमी शब्द वापरले जातात, त्याचाही थोडासा आपण उल्लेख करूया. डायथर्मनस आणि आथर्मनस. या निमित्ताने थोडंसं वर्ड कसे तयार होतात, वर्ड फॉर्मेशन याबद्दलही बोलणार आहे. जरा लक्ष द्या. डायथर्मनस हा जो शब्द आहे त्याचे दोन भाग पडतात, DIA आणि थर्मनस. थोडक्यात सांगायचं तर अशी वस्तू ज्याच्यातून हीट ट्रान्सफर होते, पास होते, त्याला आपण डायथर्मनस असं म्हणतो. द मीनिंग ऑफ द प्रिफिक्स DIA इज थ्रू. डिक्शनरीमध्ये जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल द प्रिफिक्स DIA मीन्स थ्रू. Some words using this prefix also can be just mentioned over here. You know diameter. It is the measurement of the circle through and through the center, and that's why it is diameter, diagonal, diathermy. या मेडिकल फील्डमध्ये डायथर्मी या नावाचा एक उपचार आहे. एखाद्या मसलला आपल्याला दुखत असेल तर त्याला डॉक्टर लोक म्हणतात लाईट द्यायला पाहिजे. म्हणजे काय हो? इन्फ्रारेड लाईट आपण त्या ठिकाणी देतो की ज्याच्यामुळे हीट ही आपल्या मसलपर्यंत आत जाते आणि तिथे त्याला योग्य तो शेक मिळतो. या उपचाराला म्हणतात डायथर्मी. आता याच्या विरुद्ध शब्द आथर्मनस.
यामध्ये सुद्धा एक प्रिफिक्स आहे ए. तुम्हाला माहिती आहे की ए सारखा प्रिफिक्स जर लावला तर त्याचा अर्थ उलट असा होतो. ज्याच्यामधून हीट कंडक्ट होत नाही अशाला आपण अथर्मनस म्हणूया. हे शब्द या निमित्ताने आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. तेव्हा डायथर्मनस आणि अथर्मनस हे शब्द आपल्याला या निमित्ताने कळले. एखादी वस्तू अथर्मनस एन्क्लोजरमध्ये आपण ठेवली, कशा करता की त्यातली हीट बाहेर जाऊ नये किंवा बाहेरची आत येऊ नये. जे एक प्रकारचं इन्सुलेटिंग कव्हर आपण त्याला केलं तर त्याला आपण अथर्मनस एन्क्लोजर असं म्हणतो. थोडंसं आता पुढे जाऊया. आणखीन एक थोडी शिकण्याच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट सांगतो. इथे आपण कंपॅरिझन विथ ओम्स लॉ असं लिहिलं आहे बघा. मगाशी जे एक्सप्रेशन आपण लिहिलं त्याच्यामध्ये Q/T याला मी आता हीट करंट असं म्हणणार आहे. उजव्या बाजूला जर पाहिलं तर ओम्स लॉच्या दृष्टीने ज्याला आपण इलेक्ट्रिक करंट म्हणतो, दॅट इज चार्ज पर युनिट टाइम, रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज, यालाच आपण इलेक्ट्रिक करंट असं म्हणतो. आता इथे त्या Q मधला फक्त फरक लक्षात घ्या, बाकी क्वांटिटी सारख्याच आहेत. तिकडे आहे चार्ज, इकडे आहे क्वांटिटी ऑफ हीट एनर्जी फ्लोईंग. दोन्ही ठिकाणी टाइम रेट ऑफ फ्लो ऑफ दॅट क्वांटिटी आहे. इन फॅक्ट करंट हा शब्द टाइम रेट या अर्थानेच कॉमनली वापरला जातो. सो ऑन वन साइड वी हॅव द हीट करंट, rate of flow of heat energy per unit time, whereas on the other side we have the rate of flow of charge per unit time. We call it as electric current. आता दुसरं बघूया. डाव्या बाजूला क्वांटिटी लिहिली आपण θ1 मायनस θ2, याला आपण टेम्परेचर डिफरन्स म्हटलं. दॅट इज द डिफरन्स इन टेम्परेचर ऑन द टू साइड्स ऑफ दॅट स्लॅब, where θ1 is the higher temperature, θ2 is the lower temperature, and then θ1 minus θ2 gives you the temperature difference. अशी सिमिलर क्वांटिटी ओम्स लॉ साठी कोणती लागते आपल्याला? पोटेन्शियल डिफरन्स. इनफॅक्ट तिथे सुद्धा आपल्याला असं माहिती आहे की करंट विल बी फ्लोईंग फ्रॉम हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल. आय होप यू हॅव बीन गिवन द आयडिया about what is an electrical potential difference by comparing this situation with the level difference of water in two vessels which are connected by some tube. You know that the level difference is important if water current is to flow from one to the other. And remember, the current will stop when the level difference becomes zero. So this is one more important thing. If the level difference is not there, there is no reason why water current should be there. If the potential difference is zero, electrical potential difference is zero, there is no reason why electric current should be there. On similar lines, if there is no temperature difference, there is no reason why heat current should flow. तेव्हा या गोष्टी आपण कंपॅरिझनसाठी बरोबर घेतल्या. आता नॅचरली तिसरी गोष्ट आपल्याला कंपेअर करता आली पाहिजे. डावीकडे बघितलं तर ती जी क्वांटिटी आहे त्याला आपण थर्मल रेझिस्टन्स असं म्हटलं आहे, आणि ओम्स लॉ मधली नेहमीची कोणती आहे? इलेक्ट्रिकल रेझिस्टन्स. मगाचं जे इक्वेशन होतं तेच आपण थोडं रिराईट केलं बघा. डाव्या बाजूला Q/T, उजव्या बाजूला टेम्परेचर डिफरन्स, आणि उरलेल्या ज्या क्वांटिटीज होत्या त्या आपण x/Ka अशा भाषेत मांडल्या. सो व्हॉट यू गेट इज करंट ऑन लेफ्ट हँड साइड, टेम्परेचर डिफरन्स ऑन दी राईट हँड साइड डिवायडेड बाय द थर्मल रेझिस्टन्स. ओम्स लॉ मध्ये हेच करतो आपण. वी राईट करंट ऑन दी लेफ्ट हँड साइड, voltage potential difference or voltage difference on the right hand side divided by the resistance. So I is equal to V/R. हे नेहमीचे इक्वेशन तुम्हाला माहिती आहे, तसंच इक्वेशन याही बाबतीत केलं. तेव्हा ओम्स लॉ आणि आत्ता जो आपण सांगितला
त्याच्यामध्ये साधर्म्य आहे. देर इज अ क्लोज कनेक्शन बिटवीन द टू. मित्रांनो, अशा पद्धतीच्या कंपॅरिझन्स करून आपल्या शिकलेल्या गोष्टी ह्या जास्त पक्क्या करता येतात. यालाच मी क्रॉस रेफरन्स असं म्हणतो. आणि अशा गोष्टी तुम्हाला अनेक ठिकाणी सापडतील. फिजिक्समध्ये एक टॉपिक शिकत असताना त्याचा दुसऱ्या टॉपिकशी कसा संबंध आहे, कसं साधर्म्य आहे, किंवा काही थोडेसे फरक सोडले तर इतर बाबतीत काही साधर्म्य आहे का, अशा पद्धतीने जर आपण एकाच वेळेला दोन्ही ठिकाणी नजर ठेवली तर आपला अभ्यास पक्का व्हायला पण मदत होणार आहे. आता इथे मी अशी कंपॅरिझन केल्यानंतर साहजिक एक असं मनात येईल की एक स्लॅबच्या ऐवजी एकापुढे एक 2 स्लॅब ठेवल्या तर. चित्रात दाखवताना आपण मगाशी एक स्लॅब दाखवली आणि ओम्स लॉ सारखं एक्सप्रेशन येतं हे आपण सांगितलं. तुमच्यासारखी हुशार मुलं साहजिक असं विचारतील की एकापुढे एक 2 स्लॅब ठेवल्या. म्हणजे एक उदाहरणार्थ कल्पना करा की एक वुडन स्लॅब आहे आणि त्याच्यापुढे दुसरी एक मेटलची स्लॅब ठेवली, किंवा 2 मेटल्सच्या वेगळ्या वेगळ्या स्लॅब्स ठेवल्या, 2 वेगळ्या मेटल्सच्या, किंवा काही प्रकार यामध्ये करता येईल. 2 कशाला, 3 ठेवा, 4 ठेवा. आय होप यू विल अप्रिशिएट दॅट दिस अरेंजमेंट इज समथिंग लाईक रेझिस्टन्सेस इन सिरीज. एकापुढे एक स्लॅब्स ठेवणं काय आणि इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये एकानंतर एक रेझिस्टन्स ठेवणं काय, हे दोन्ही सारखंच झालं. ही कल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मी म्हटलं तसं अशा पद्धतीने जर आपण कंपॅरिझन केली तर आपल्याला दोन्ही टॉपिक हे पक्के करता येतात. तेव्हा अशा पद्धतीने स्लॅब जर एकापुढे एक ठेवल्या तर व्हॉट यू कॅन डू इज दी नेट थर्मल रेझिस्टन्स विल बी दी थर्मल रेझिस्टन्स ऑफ वन प्लस दी अदर प्लस द थर्ड प्लस द फोर्थ अँड सो ऑन. त्यामुळे जसा तुम्ही रेझिस्टन्स सिरीजमध्ये टाकून एक नियम करता की इफेक्टिव्ह रेझिस्टन्स इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3 एक्सेट्रा, तशाच पद्धतीचा नियम इथे पण तुम्हाला वापरता येईल. आणखीन एक गमतीदार गोष्ट या एक्सप्रेशनमध्ये बघा तुम्ही. तुम्हाला असं माहिती आहे की इलेक्ट्रिकल रेझिस्टन्स ऑफ अ वायर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द लेंथ, इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, ज्याच्याकरता आपण थिकनेस असं म्हणू शकतो, अँड इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू वन मोर थिंग, कॉन्स्टंट, जिथे आपण कंडक्टिव्हिटी असं म्हणतो. तिथे बघा शब्द कसा वापरला आपण, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. सिग्मा जो दिसतोय ना उजव्या हाताला कंसामध्ये लिहिला आहे बघा मुद्दाम, L डिवायडेड बाय सिग्मा A. तिथे सिग्मा काय आहे, सिग्मा इज दी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. कदाचित तुम्ही याच्याऐवजी रो असं लिहिलं असेल, पण कुठे, न्यूमरेटरमध्ये. विसरू नका, सिग्मा हा आत्ता आपण डिनॉमिनेटरमध्ये लिहिला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही कदाचित रो रेझिस्टिव्हिटी हे न्यूमरेटरमध्ये लिहून तेच एक्सप्रेशन रो L अपॉन A अशा पद्धतीने लिहिलं असेल. म्हणजे त्याचा अर्थ आणखीन एक झाला की रो आणि सिग्मा हे एकमेकाचे रेसिप्रोकल आहेत. रो आणि सिग्मा हे एकमेकाचे रेसिप्रोकल आहेत. आता डावीकडे जर बघितलं तर एलच्या ऐवजी इथे एक्स आला आहे. एल काय आहे, त्या वायरची लांबी आहे, इज द लेंथ ऑफ द वायर. इथे त्याच्याऐवजी थिकनेस आहे त्या स्लॅबचा थ्रू विच हीट पासेस. तिकडे इलेक्ट्रिकल चार्ज पास होतोय, इकडे हीट एनर्जी पास होते, त्यामुळे एल आणि एक्स सारखेच आहेत. खालच्या बाजूला जर बघितलं डिनॉमिनेटरमध्ये, हे इज द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. जेवढा एरिया जास्त, बरोबर आहे, तेवढं काय होणार आहे, रेझिस्टन्स कमी होणार आहे. साहजिक आहे ना. एखादी वायर जर थिक असेल, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन जास्त असेल, तर त्याचा रेझिस्टन्स कमी असतो, म्हणजेच करंट जास्त फ्लो होणार आहे. तसंच इथे पण आहे, या स्लॅबचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन जेवढा जास्त, तेवढी जास्त हीट कंडक्ट होणार आहे दुसऱ्या बाजूला. आणि इकडे जसा सिग्मा आला डिनॉमिनेटरमध्ये, ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हटलं, तसाच इथे काय आला, थर्मल कंडक्टिव्हिटी के आली. हा टॉपिक किंवा इतकं सगळं जे एक्सप्लेनेशन आहे हे मुद्दाम देण्याचं कारण, अशा पद्धतीने आपण अभ्यास करताना जागरूक असलं पाहिजे. इतर टॉपिक्सचा आपल्या टॉपिकशी काय संबंध आहे, हा वरचेवर जर आपण उजळणी केली
तर आपल्याला या गोष्टी आणखी पक्क्या करता येतील. आता आपण नेहमीची उदाहरणं बघूया. पुढल्या स्लाइडमध्ये बघा. एअर वॉटर आर बॅड कंडक्टर्स ऑफ हीट. अनेक उदाहरणं सांगता येतील. एक एअरच्या बाबतीतलं आपण असं बघूया. तिथे लिहिलं आहे बघा. क्लोथ्स यूज्ड इन कोल्ड वेदर, मेनी लेयर्स इन्स्टेड ऑफ वन थिक क्लोथिंग. एकच एक जाड कपडा घालण्याच्या ऐवजी खूप थंड प्रदेशामध्ये इफ यू यूज मोर नंबर ऑफ क्लोथ्स, ओके, दे मे बी थिन, but you have number of layers one after the other that will help you protect from cold weather. आता ह्याचं कारण त्या एअर हा बॅड कंडक्टर आहे याच्यामध्येच आलं. काय झालं, एक समजा आतला शर्ट घातला, त्याच्यावर एक दुसरा कोट घातला, त्याच्यावर एक तिसरा कोट घातला, तर या दोनच्या मध्ये जी काही एअर राहणार आहे, being a bad conductor, that will help to protect yourself from कोल्ड वेदर आउटसाइड. हा एक त्यातला नेहमीचा भाग आपण लक्षात घेऊया. तुम्हाला माहिती आहे की कोल्ड कंट्रीजमध्ये टेम्परेचर हे खूप कमी असतं. -20, -30 डिग्री अशा ठिकाणी तर नक्की मेनी लेयर्ड क्लोदिंग इज प्रिफर्ड दॅन अ सिंगल. इवन आपण जे लोकरीचे कपडे वापरतो याच्यामध्ये सुद्धा तुमच्या असं लक्षात येईल की छोटी छोटी पोर्स असतात, छिद्र असतात. या छिद्रामध्ये हवा राहते आणि ती हवा बॅड कंडक्टर असल्यामुळे इकडून तिकडे हीट सहजी ट्रान्सफर होत नाही. अँड दिस हेल्प्स यू अगेन प्रोटेक्ट फ्रॉम दी कोल्ड वेदर आउटसाइड. असाच एक प्रकार आपण नेहमी बघतो. आपण डबा घेऊन जातो शाळेमध्ये, तर त्याच्या बाहेर एक कंटेनर हल्ली बाजारात मिळतो, डबल वॉल्ड कंटेनर. त्याच्यामध्ये काय केले, 2 प्लास्टिकचे समजा डबे, एकाच्या आत दुसरा असेल, तर मध्ये हवा जी आहे ती काय करते, बीइंग अ बॅड कंडक्टर ऑफ हीट, दॅट प्रिव्हेंट्स दी ट्रान्सफर ऑफ हीट. आता नेहमीची उदाहरणं आणखी पुढे दिली आहेत. हँडल्स ऑफ पॅन्स किंवा किचनवेअर मेड ऑफ वूड, हे तर आपल्या नेहमीच्या परिचयाचं आहे. एखादं हँडल हे जर वुडनचं बनवलेलं असेल, दॅट विल प्रिव्हेंट यू फ्रॉम गेटिंग ओके हीट ॲट दी अदर एंड. एक एंड त्याचं सतत गरम होत आहे, ते आपल्याला फार वेळ हातात धरता येणार नाही, म्हणून आपण वुडन हँडल त्याला दिलं. आणि असं अनेक ठिकाणी आपण या प्रॉपर्टीचा वापर करतो की मेटल्स आर गुड कंडक्टर्स, but there are some bad conductors which help prevent heat transfer. हां, एक लक्षात घ्यायचं, हीट ट्रान्सफर प्रिव्हेंट म्हटलं याचा अर्थ 100% हीट फ्लो होणार नाही असा नाही. यू ऑलवेज कीप इन माइंड दॅट सम हीट विल ऑलवेज बी कंडक्टेड फ्रॉम वन टू द अदर. याचं कारण आपण मगाशी बघितलं. एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलला हीट ट्रान्सफर करणार आहे, तेव्हा साहजिकच कमी जास्त प्रमाणामध्ये ही हीट ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे बॅड कंडक्टरचा अर्थ एवढाच घ्यायचा की कमी प्रमाणात. मग त्यामध्ये प्रमाण खूप कमी, जरा कमी एवढा फक्त असू शकेल. नॉर्मली यू नो दॅट मेटल्स आर गुड कंडक्टर्स. आणि याचा पण वापर मुद्दाम काही ठिकाणी केला आहे. म्हणजे एक लक्षात घ्या की मुद्दाम काही ठिकाणी बॅड कंडक्टर्सचा वापर केला आहे, तर मुद्दाम काही ठिकाणी गुड कंडक्टर्सचा वापर आपण केलेला आहे. इथे आपण लिहिलं आहे बघा, कॉपर ट्यूब्स यूज्ड इन सोलर हीटर्स, रेडिएटर्स. मुद्दाम कॉपरच्या ट्यूब्स ह्या फिरवलेल्या असतात ज्याच्यातून पाणी सर्क्युलेट होतं. अँड यू नो, यू मस्ट हॅव सीन सम सोलर पॅनल्स फॉर हीटिंग पर्पज. दी सोलर हीट विल बी absorbed by these copper readily and will be conducted to the water circulating inside. So naturally the water inside will get heated up. Radiators मध्ये याच पद्धतीचं काम होऊ शकेल. So see that the property of conductivity or rather conduction to an extent small or large will be used in both ways. So we need some bad conductors to be used, applied somewhere,
At the same time, we need good conductors also to be used at some point or the other. एवढं झाल्यावर आपण आता दुसऱ्या मेथडकडे जाऊया, मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ हीट. अनदर इज कन्व्हेक्शन. मगाशी आपण कंडक्शन आणि सॉलिड्सबद्दल बोललो. आता आपण कन्व्हेक्शन हे कशामध्ये होतं. अगेन इट रिक्वायर्स अ मीडियम फॉर ट्रान्सफर, अँड नॅचरली दिस टेक्स प्लेस इन केस ऑफ लिक्विड्स अँड गॅसेस, वेअर द बॉडीली मूवमेंट ऑफ द ॲटम्स टेक्स प्लेस. त्या मुलाचं उदाहरण लक्षात ठेवा, सुरुवातीला सांगितलं ते. कंडक्शनमध्ये काय होतं ते आपण बोललो. एक मुलगा दुसऱ्या मुलाला देतो, दुसरा तिसऱ्याला देतो, तिसरा चौथ्याला देतो. आता इथे काय होणार आहे, एका कोपऱ्यातला तो मुलगा आपल्या मित्राला ते रबर देण्यासाठी स्वतः उठणार आहे, आणि त्या बाकांच्या रांगेतून जात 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 शेवटी तो आपल्या मित्रापर्यंत पोहोचणार आहे, आणि तिथे जाऊन त्याला ती हीट देणार आहे, ते रबर देणार आहे, म्हणजेच हीट देणार आहे. सो व्हॉट इज इम्पॉर्टंट इन दिस केस इज दी बॉडीली मुवमेंट. प्रत्यक्षामध्ये मॉलिक्युल्स हे हालणार आहेत. आय होप यू नो दॅट इन केस ऑफ लिक्विड्स ऑर गॅसेस दी मॉलिक्युल्स आर मोर फ्री कंपेअर टू सॉलिड्स. तुमच्या अभ्यासाच्या दुसऱ्या काही टॉपिकच्या भागामध्ये तुम्ही सॉलिड, लिक्विड आणि गॅस याची कंपॅरिझन केली असेल. द लिक्विड मॉलिक्युल्स आर मोर फ्री दॅन दी सॉलिड मॉलिक्युल्स. In fact, in solid the molecules cannot leave their positions. They vibrate only about their mean positions. In case of liquids and gases, there will be a actual movement, ज्याला translational motion किंवा vibrational motion म्हणतात. So, in this case, a material is necessary. आता पुन्हा इथे काय होणार आहे? The basic principle is the same. Heat energy will get transferred from warmer portion to colder portion, cooler part. आता हे कसं होतं, हे कल्पना करूया. आपण एखाद्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलं आणि खालून बुनसेन फ्लेमनी आपण हीट द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला काय होणार आहे, दी वॉटर मॉलिक्युल्स विच आर क्लोजर टू द बॉटम अँड देन इन कॉन्टॅक्ट विथ द फ्लेम दे विल गेट हीटेड. सो एनर्जी विल बी given to them first. त्या भागातले जे वॉटर मॉलिक्युल्स आहेत they will get heat energy and they will start moving away from each other. हे कायमसाठी लक्षात ठेवायचं. more the heat energy given to a molecule, its vibrational energy, its translational energy will increase. थोडक्यात हे वॉटर मॉलिक्युल्स एकमेकांपासून दूर जायचा प्रयत्न करतील बिकॉज ऑफ दी लार्जर एनर्जी दॅट दे हॅव गॉट. याचाच अर्थ वेगळ्या भाषेत असा आहे की त्या भागातल्या वॉटरचा व्हॉल्यूम हा वाढणार आहे. एकमेकांपासून मॉलिक्यूल दूर गेल्यावर काय होतं, व्हॉल्यूम वाढतो. द मोमेंट द व्हॉल्यूम इन्क्रीजेस डेन्सिटी डिक्रीजेस. यू नो द बेसिक रिलेशन, डेन्सिटी इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. सो इफ व्हॉल्यूम इन्क्रीजेस नॅचरली द डेन्सिटी गोज डाऊन. याचाच अर्थ त्या भागातलं जे पाणी आहे ते हलकं होईल, इट्स डेन्सिटी विल गो डाऊन अँड नॅचरली इट विल ट्राय टू राईज टू द टॉप. नाउ नॅचरली दी कोल्ड वॉटर, रिलेटिव्हली कोल्ड वॉटर विच इज ॲट द टॉप विल टेक इट्स प्लेस. म्हणजेच काय झालं, खालचं पाणी हलकं झालेलं वर जायला लागलं, वरचं जड पाणी डेन्सिटी जास्त असल्यामुळे खाली यायला लागलं. यालाच आपण कन्व्हेक्शन करंट्स असं म्हणतो. म्हणजे काय झालं, दी वॉर्मर पार्ट एक्सपांड्स, बिकम्स लाइटर अँड गेट्स रिप्लेस्ड बाय द कोल्डर पार्ट ऑफ लिक्विड ऑर गॅस विच इज हेवियर. याच प्रोसेसला आपण कन्व्हेक्शन असं म्हणतो. सो दिस इज अनदर वे, अनदर मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ हीट एनर्जी फ्रॉम वन पोर्शन ऑफ द लिक्विड ऑर गॅस टू अनदर पोर्शन. अशाच पद्धतीचं गॅसमध्ये पण होणार आहे. नेहमीच्या आपल्या उदाहरणात जर बघायचं झालं, देर इज अन ॲटमॉस्फिअर अराउंड दी अर्थ सरफेस. when the earth heats up, the layers which are closer to the earth surface in contact, they get heated up first.
So they get lighter, their density decreases, they go up. Relatively colder layers at the top, they start coming down. थोडक्यात काय झालं, हवेमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे कन्व्हेक्शन करंट्स हे सेटअप होतील. आणि या दुसऱ्या महत्त्वाच्या मोड ऑफ ट्रान्सफरमध्ये बॉडीली ट्रान्सफर कशी होते हे आत्ता आपण पाहिलं. आता याची काही नेहमीसाठी उदाहरणं बघूया. इथे लिहिलं आहे बघा, रूम हीटर्स फिटेड नियर द फ्लोरिंग. खूप थंडी ज्या ठिकाणी आहे अशा कोल्ड कंट्रीजमध्ये, जिथे मी मगाशी म्हटलं टेम्परेचर -10, -20, -30 जातं, अशा ठिकाणी कायमसाठी रूम हीटर्स हे बसवले जातात. ते कुठे बसवायचे, तर ते फ्लोरिंगला जवळ, भिंतीमध्ये कुठे बसवायचे, फ्लोरिंगला जवळ. त्याचं कारण काय, तिथून हॉट एअर विल कम इनसाइड, देन इट विल राईज टू द टॉप टुवर्ड्स द सीलिंग. म्हणजेच खालून गरम हवा ही वर जाईल आणि सगळी खोली ही वॉर्म होईल, तापून निघेल. हेच वर लावलं असतं तर चाललं असतं का बघा. हीट झालेली जी एअर आहे, हॉट एअर जी आहे, ती वर राहून उपयोग नाही, ती वरच्या वरच राहील. म्हणून खालपासून वरपर्यंत हीट जाणं हे महत्त्वाचं असल्यामुळे असे रूम हीटर्स हे फ्लोरिंगला जवळ लावतात. याच्या उलट कूलर्स आर फिटेड नियर द सीलिंग. आपणही कुठेतरी ऑफिसमध्ये किंवा कोणाच्या घरी AC लावलेले बघितले असतील बघा, एअर कंडिशनर, ज्याला मी कूलर्स असं जनरल म्हटलं आहे. ते कुठे लावायचे, साधारणतः उंचीवर, म्हणजे सीलिंगच्या जवळ. म्हणजे काय होईल, जी गार हवा आहे ती तिथून आत येईल आणि जड असल्यामुळे ती खाली जाईल, म्हणजेच रूम पूर्ण कूल होऊ शकेल. तेव्हा कन्व्हेक्शन करंटचा वापर करूनच या गोष्टी आपण त्या त्या ठिकाणी या बसवतो, फिट करतो. आता याच संदर्भामध्ये नेहमीचे आपण सी ब्रीज, लँड ब्रीज, मराठीमध्ये याला खारे वारे आणि मतलई वारे असं म्हणतात. सी ब्रीज याला खारा वारा असं आपण म्हटलं, लक्षात ठेवायला खूप सोपं आहे बघा. समुद्रावरून येणारा वारा हा खारा असला पाहिजे, समुद्राचं पाणी खारं आहे ना, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायला हे खूप सोपं आहे बघा. सी ब्रीज म्हणजे खारे वारे, लँड ब्रीज म्हणजे मतलई वारे, त्याच्या विरुद्ध. सी ब्रीज विल फ्लो फ्रॉम sea to the land, sea to the seashore, whereas land breeze will flow from land, seashore towards the sea. आणखीन एक पण यातली गंमत आहे बघा. सी ब्रीज normally flows towards the evening, late evening, and land breeze will normally flows in the early morning. मी नेहमी विद्यार्थी असताना अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. कोळी लोकांना संध्याकाळी घरी यायला तो वारा मदत करतो. कोणता वारा असला पाहिजे, हा समुद्राकडून घरी येणारा, म्हणजे सी शोरला येणारा. सो दॅट इज व्हॉट इज द सी ब्रीज. अँड द लँड ब्रीज विल हेल्प दीज सेलर्स टू सेल आउट फ्रॉम सी शोर टू द सी फॉर फिशिंग, अँड दॅट युजली यू रिक्वायर इन मॉर्निंग. आता हे कसं घडलं? दिस अगेन is because of the difference in heat capacity of water and land, for example. म्हणजे थोडक्यात माती वगैरे हा जो काही भाग आहे तो. We see that the land heats up faster than water. याचं कारण वॉटरची हीट कपॅसिटी ही खूप जास्त आहे. याचाच अर्थ त्याला बरीच हीट प्रोव्हाइड केल्याशिवाय त्याचं टेम्परेचर ठराविक 1 डिग्रीनी वाढणार नाही, त्याच्या आधीच लँडचं वाढेल. म्हणजे काय होतं, सकाळपासून सूर्याचा प्रकाश आणि उष्णता आपल्याला मिळत राहील. यामध्ये जमीन ही जास्ती तापेल आणि त्या मानाने पाणी कमी तापेल. सो व्हॉट विल हॅपन, द एअर विच इज इन कॉन्टॅक्ट विथ लँड विल बिकम लाइटर, will go up. Its place will be taken by relatively colder air which is prevalent, which is there existing on sea water. हे केव्हा घडेल? दिवसभराच्या
वेळानंतर, तापल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला असा वारा हा समुद्राकडून जमिनीकडे वाहेल. अँड ॲज आय सेड, दिस विल नॅचरली हेल्प द फिशर्स टू कम बॅक, फिशरमेन टू कम बॅक टू द लँड. ह्याच्याबरोबर उलटं होतं. आता संध्याकाळ झाल्यानंतर, सूर्य अस्ताला गेल्यानंतर, आफ्टर द सनसेट, द लँड स्टार्ट्स गेटिंग कोल्ड फास्टर, whereas water still remains warmer. हे बऱ्याच रात्र संपल्यानंतर साधारण पहाटेच्या वेळेला काय होईल, समुद्रावरची जी हवा आहे that will be relatively warmer and lighter, whereas the air in contact with land will be colder and hence more dense. So naturally what will happen, towards the early morning the air will start flowing. हे वारे कुठून वाहतील, फ्रॉम सी शोअर टू द sea. So these are the land breeze. In a very similar fashion, we have the ocean currents also on a larger basis. Kuroshio, Kurile, you must have learnt all these things in geography also. These are the ocean currents which are again basically the convection currents. There are some currents which flow from North Pole towards the equator. Okay, so this is all because of the difference in temperature, from higher temperature to lower temperature. यालाच आपण ओशन करंट्स असं म्हणतो. ट्रेड विंड्स, ज्याला मराठीमध्ये व्यापारी वारे असं म्हणतात. जॉग्रफीमध्ये तुम्ही हाही भाग शिकला असाल, तिथेही याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जसं मगाशी आपण पाण्याचं उदाहरण दिलं, तशाच पद्धतीने असे वारे हे पृथ्वीला लागून वर जे वातावरण आहे त्याच्यामध्ये तयार होत असतात. बिकॉज ऑफ दी डिफरन्स ऑफ द टेम्परेचर, these winds blow on a larger scale. आणि मगाच्या सारखंच एक सांगायला हरकत नाही, याला व्यापारी वारे म्हणण्याचं कारणच असं आहे, इन ओल्ड डेज वेन दी बोट्स वेअर हॅविंग सेल्स, म्हणजे शिडाच्या बोटी जेव्हा असायच्या तेव्हा मुख्यतः त्याचं जे इकडून तिकडे जाणं असायचं तर या वाऱ्यांच्या दिशांवर अवलंबून असायचं. आणि म्हणूनच व्यापार चालायचा पूर्वी व्यापाऱ्यांना मदत करणारे वारे, म्हणून याला आपण व्यापारी वारे असं म्हणतो. त्यांची ठराविक दिशा आहे, ते उत्तरेकडून दक्षिणेकडे, टुवर्ड्स द इक्वेटर, फ्रॉम ट्रॉपिक ऑफ कॅन्सर किंवा कॅप्रिकॉर्न, कर्कवृत्त मकरवृत्ताकडून विषुववृत्ताकडे हे वाहतात. अर्थात ते सरळ नॉर्थ साऊथ वाहत नाहीत, ते तिरके होतात. त्याची कारणं थोडीशी वेगळी आहेत. That is because of the rotation of the earth. Let us not enter into these details, but what is important is these trade winds are again because of the convection currents set up in the atmosphere. अशाच पद्धतीचं एक नेहमीचं उदाहरण आपल्याला सांगता येईल. खेडेगावामध्ये विशेषतः या गोष्टी वापरल्या जातात. स्मोकलेस चुल्हा, चूल आपण म्हणूया, इथेही कन्व्हेक्शन करंट्सचा वापर करून ही स्मोकलेस चुल्हा तयार केलेली आहे. गरम होणारी हवा आहे ही वर जायला जर आपण योग्य ती वाट करून दिली तर त्याची जागा घ्यायला रिलेटिव्हली गार, ज्याला आपण फ्रेश एअर म्हणूया, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप आहे, अशी आपल्याला त्या चुलीच्या दिशेने सोडता येईल, घेता येईल. सो दिस विल हेल्प बर्न इन अ प्रॉपर फॅशन. आतमध्ये जे काही लाकूड कोळसा आपण ठेवू त्याचं जे ज्वलन आहे हे चांगल्या पद्धतीने व्हायला असा हा चुला उपयोगी पडेल, जिथे आपण या कन्व्हेक्शन करंट्सचाच वापर केलेला आहे. त्याच्या खाली एक लिहिलं आहे बघा, विंड इज अ कन्व्हेक्शन करंट फॉर्म्ड इन एअर ड्यू टू अनइक्वल हिटिंग. मगाशी जे सगळं वर्णन केलं, थोडक्यात वाऱ्याची इथे आपण डेफिनेशन केले. व्हॉट इज विंड? विंड इज नथिंग बट कन्व्हेक्शन करंट. अशी अनेक उदाहरणं देता येतील. आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला याचा अनेक ठिकाणी वापर करता येतो, करावा लागतो. आणखीन एक इथे उदाहरण दिलं आहे, ग्लायडर टेक्स दी हेल्प ऑफ थर्मल्स. त्याला हे लोक थर्मल्स असं म्हणतात. ग्लायडर हे जे आहे हे वाऱ्यांच्या दिशांवर आणि कुठून कुठे करंट्स
एअर करंट्स फ्लो होतात त्याच्यावर हे लोक इकडून तिकडे जाऊ शकतात किंवा एक ठराविक उंची गाठू शकतात. ठराविक उंचीनंतर समजा वारा पडलेला असेल, इफ देर इज नो एअर करंट, देन दी हाईट डिक्रीजेस, अल्टिट्यूड जसं त्याला म्हणतात, ते खाली येऊ शकतात. तेव्हा ग्लायडिंग हे जे आहे हे मुख्यतः या एअर करंट्सवर, जे कन्व्हेक्शन करंट्स आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. आता तिसऱ्या मोडकडे आपण जाऊया, ज्याला रेडिएशन असं आपण म्हटलं आहे. कंडक्शन झालं, कन्व्हेक्शन झालं, रेडिएशन. पुन्हा एकदा त्या जुन्या उदाहरणाकडे आपण जाऊया. कोपऱ्यात बसलेल्या एका मुलाला, आपल्या मित्राला ते रबर द्यायचं आहे. पहिल्या 2 मेथड्सनी त्यांनी करून बघितलं. आता तिसरी मेथड सोपी आहे. हळूच तो काय करेल, ते रबर सरळ फेकून देईल आपल्या मित्राकडे. ॲक्च्युअली रेडिएशन हॅपन्स टू बी सेम ॲज वी हॅव डिस्क्राईब्ड हिअर. आणि म्हणून ते जे उदाहरण आहे ते मला कायमसाठी लक्षात राहिलं आहे. दिस टेक्स प्लेस इव्हन विदाऊट एनी मीडियम. लक्षात घ्या, मी असं म्हटलं आहे की दिस मोड ऑफ ट्रान्सफर इज पॉसिबल इवन विदाऊट एनी मीडियम. डझंट मीन इट विल नॉट बी टेकिंग प्लेस इन द प्रेझेन्स ऑफ एनी मीडियम. म्हणजे काय, हवा आहे, हवा असताना रेडिएशन होणार आहे का नाही? रेडिएशन होणारच आहे. आपण असं म्हटलं आहे की कुठलंही माध्यम नसताना सुद्धा रेडिएशन होऊ शकतं. याचा अर्थ माध्यम असताना रेडिएशन होणार नाही असं नाही. काही वेळेला विद्यार्थ्यांच्या मनात अशी एक शंका असते, आणि असं मी पाहिलं आहे, म्हणून हे मुद्दाम सांगतोय की रेडिएशन टेक्स प्लेस इन द प्रेझेन्स ऑफ मीडियम ऑल्सो. यू कॅनॉट जस्ट स्टॉप दॅट इज देअर. व्हॉट आर दीज? दीज आर नथिंग बट इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज, ज्याला आपण रेडिएशन वेव्ज असं म्हणूया. आणखीन एक या निमित्ताने सांगतो, आपण ज्याला प्रकाश म्हणतो, लाईट, इज ऑल्सो अ फॉर्म ऑफ electromagnetic wave. It consists of electric and magnetic fields propagating from one point to the other. So from source of a light, such electromagnetic waves start. These waves, radiation waves, are also a form of electromagnetic wave. Form of kashala? It is electromagnetic wave. And naturally therefore it will be traveling at a very great speed. You know, electromagnetic waves travel at a very large speed, 3 into 10 to the power 8 meter per second. या स्पीडनी ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह ट्रॅव्हल होते. आणखी थोडीशी माहिती याबद्दल सांगतो. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज हॅज गॉट अ लार्ज स्पेक्ट्रम. त्याच्या निरनिराळ्या भागामधल्या वेव्जना आपण नावं सोयीसाठी दिली आहेत. रेडिओ वेव्ज विच आर यूज्ड फॉर रेडिओ ट्रान्समिशन. आपण रेडिओ ऐकतो ना, पुणे स्टेशन, मुंबई स्टेशन, नागपूर स्टेशन, औरंगाबाद स्टेशन. इथून येणारे जे प्रोग्राम्स आहेत हे आपल्याला रेडिओ वेव्जमुळे आपल्या रेडिओवर ऐकायला मिळतात, ज्याला आपण ट्रान्झिस्टराइज्ड रेडिओ रिसिव्हर किंवा थोडक्यात ट्रान्झिस्टर म्हणतो. ट्रान्झिस्टरचा खरा अर्थ वेगळा आहे, आत्ता आपण त्या डिटेल्समध्ये नको जायला. पण रेडिओ वेव्ज आर बेसिकली इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. त्याच्यानंतर मायक्रोवेव्ज, या पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. तुम्हाला माहिती आहे ना, रेल्वेचं सिग्नल्स असतात, रेल्वेचे सिग्नल्स हे खूप लांब ठिकाणाहून कंट्रोल केले जातात. त्याच्यासाठी तुम्ही रेल्वे स्टेशन्सच्या आसपास किंवा बाहेरच्या बाजूला उंच टॉवर्स पाहिले असतील आणि छोट्या डिश अँटेना पाहिले असतील. These are all the electromagnetic waves which are called microwaves. Microwave communication असं त्याला म्हणतात. थोडी जास्तीची माहिती या निमित्ताने सांगतोय, पण ती लक्षात घ्या, आपल्याला अनेक ठिकाणी याचा उपयोग होईल. त्याच्यानंतर येतात त्या इन्फ्रारेड वेव्ज. इन्फ्रारेड हेच हीट रेडिएशन असं म्हणायला हरकत नाही आपल्याला. मगाशी मी लाईट देण्याचा उल्लेख केला. इथे मुख्यतः लाल रंगाचा दिवा असतो बघा, इन्फ्रारेड लाईट. So these are nothing but heat waves, heat radiation. आणखीन एक या निमित्ताने सांगतो, इन्फ्रारेड याचा उपयोग आपल्या टीव्हीच्या रिमोट कंट्रोलमध्ये होतो. तुम्ही रिमोट वापरता अनेक वेळेला. These are the infrared waves which control the on off, changing the channel, increasing decreasing the volume and all that.
त्याच्यानंतर येतो तो विजिबल लाईट. मग अशी मी उल्लेख केला, लाईट इज अ फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. रेड टू व्हायलेट, व्हिपजीआर हा शब्द ऐकला असेल तुम्ही. व्हायलेट टू रेड, ताना पिही नी पाजा मराठीमध्ये तुम्ही शिकला असाल तर. याही भागाला आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजच म्हणतो. दिस इज विजिबल लाईट. फक्त डोळ्याला दिसू शकेल असा एवढाच पोर्शन आहे छोटासा, बाकी प्रचंड मोठा पोर्शन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आहे, आपल्याला बघता येत नाहीत. रेडिओ वेव्हज कुठे बघतो आपण? डोळ्याला कुठे दिसत आहेत? मायक्रोवेव्ह नाही दिसत, इन्फ्रारेड नाही दिसत. रिमोट वापरताना कधी रे आपण बघितले नाही. त्याच्यानंतर येतात ते अल्ट्राव्हायलेट रेज. त्याच्यानंतर मग एक्सरेज, त्याच्याशी आपला थोडासा परिचय असेल. लहानपणी कधी हात मोडून घेतला असेल, पाय मोडून घेतला असेल तर एक्सरे काढतात डॉक्टर, ज्याच्यामध्ये आपल्या फ्लेश, मांसल जो भाग आहे त्याच्यामधून रेज पास होतात पण हाडातून जात नाही, त्यामुळे एक्सरे त्याचा आपल्याला घेता येतो. सो दीज अगेन आर दी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज विच यू कॅनॉट सी. त्याच्यानंतर मग गॅमा रेज आहेत. निरनिराळ्या न्यूक्लिअर पॉवर स्टेशन्समधून त्याच्यामध्ये काही बिघाड झाला म्हणजे हे गॅमा रेज बाहेर पडतात आणि ते खूप त्रासदायक आहेत वगैरे वगैरे. तुम्ही कदाचित याबद्दल वर्तमानपत्रातनं काही बातम्यांमधून वाचलं असेल. सो दीज ऑल आर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज अँड हीट रेडिएशन्स हॅपन टू बी अ पार्ट ऑफ दॅट. हे त्यातलं महत्त्वाचं. आता इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे जी आपल्या नेहमीच्या पाहण्यात आहे. पॉलिश्ड अँड शायनिंग सरफेसेस, ओके, दे आर पुअर ॲब्सॉर्बर्स ऑफ हीट. इन फॅक्ट दे रिफ्लेक्ट. पुअर ॲब्सॉर्बर का? कारण ते रिफ्लेक्ट जास्ती प्रमाणामध्ये करतात आणि इनफॅक्ट म्हणूनच शायनिंग सरफेस असं आपण म्हणतो. त्याच्याविरुद्ध डल किंवा ब्लॅक सरफेस आपण मुद्दाम केला, दॅट ॲब्सॉर्ब्स दी हीट टू अ लार्जर एक्सटेंट. थोडक्यात इथे आपण पॉलिश सरफेस आणि ब्लॅक किंवा डल सरफेस याच्यामध्ये कंपॅरिझन केले. ही कंपॅरिझन पुन्हा कंडक्टरच्या बाबतीमध्ये जशी आहे गुड कंडक्टर बॅड कंडक्टर, तशाच पद्धतीची इथे कंपॅरिझन आहे. अ पुअर ॲब्सॉर्बर ऑफ हीट किंवा अ गुड ॲब्सॉर्बर ऑफ हीट. या निमित्ताने एक ब्लॅक बॉडी म्हणून एक फिजिक्समध्ये कॉन्सेप्ट आहे, कल्पना आहे, ती थोडक्यात सांगतो. फार डिटेल्स आपण आत्ता बघूया नको. ब्लॅक बॉडी याचा अर्थ ॲज दी नेम सजेस्ट इट इज ब्लॅक. एनी ब्लॅक सरफेस इज अ ब्लॅक बॉडी. याचं एक चांगलं उदाहरण आपल्याला घेता येईल, ज्याला आपण काजळी असं म्हणतो. काजळी म्हणजे काय? इट इज लॅम्प ब्लॅक, इट इज प्युअर कार्बन. मग एखाद्या सरफेसवर आपण हे लॅम्प ब्लॅक घेऊ शकतो, त्याचं कोटिंग करू शकतो. सर्वात सोपं काय म्हणता येईल, आपल्या घरामध्ये रॉकेलचा किंवा तेलाचा दिवा आहे, त्याच्यावर एखादा मेटल सरफेस धरायचा, दी कार्बन गेट्स डिपॉझिटेड ऑन दॅट. तुम्हाला माहिती आहे काजळ हे डोळ्यात जे घातलं जातं, पूर्वी लहान मुलांच्या डोळ्यात हे काजळ घातलं जायचं, हल्ली डॉक्टर म्हणतात ते घालू नका. हे जे काजळ आहे दॅट इज प्युअर कार्बन. आणखीन एक या निमित्ताने गोष्ट सांगतो, हे जे काजळ असतं ना, याचा जो पार्टिकल असतो कार्बनचा, दॅट इज ऑफ द साईज ऑफ नॅनोमीटर. नॅनो पार्टिकल्स आणि नॅनो टेक्नॉलॉजीचा हल्ली खूप प्रसार झाला आहे. हे जे छोटे छोटे बॉल्स असतात कार्बनचे ऑफ द साईज ऑफ नॅनोमीटर, दे ॲक्च्युअली हेल्प ॲज बॉल बेरिंग्स. आपल्या पूर्वजांनी काजळ डोळ्यात घालायला सांगितलं, त्याचे इतर अनेक चांगले परिणाम सांगितले. त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर संशोधन झालं असेल कदाचित किंवा होणं अपेक्षित असेल, मला माहिती नाही. पण यातला हा एक भाग महत्त्वाचा आहे की काजळ तयार जेव्हा केलं जातं, मग ते आपल्या घरातली आजी काय करायची, ते काजळ जमवायचं. चांगल्या तेलाच्या दिव्याची जी वात आहे, त्याच्यावर जी फ्लेम आलेली आहे, त्याच्यावर एखादं तांब्याचं भांडं धरायचं, त्याच्यावर काजळ तयार करायचं आणि त्याच्यामध्ये लोणी किंवा अशा वस्तू मिसळून त्याचं काजळ डोळ्यात घालायचं. माझ्या दृष्टीने these small particles of carbon which happen to behave like ball bearings, they help, okay, reduce the friction in the movement of eyeball.
आपला जो डोळ्याचा, ज्याला आयबॉल आपण म्हणतो, तो सारखा फिरत असतो आपण जेव्हा इकडून तिकडे बघतो तेव्हा. त्याचं फ्रिक्शन कमी व्हावं किंवा ज्याला लुब्रिकंट असं आपण म्हणतो, त्याचा अत्यंत उत्तम उपयोग या काजळामुळे होतो. सो दिस इज व्हॉट इज दी लॅम्प ब्लॅक. सो इफ यू coat a surface with lamp black, that happens to be a black body. And the theory says that this black surface is the best absorber of heat energy. म्हणजे काय? कल्पना करा की सारख्या एरिया, क्षेत्रफळाच्या दोन आपण सरफेसेस घेऊया आणि त्याच्यावर एकावर मी लॅम्प ब्लॅक कोट केलं आणि दुसरा पॉलिश केला. समजा दोन्ही मेटलचे घेतले, दोन्ही कॉपरचे घेतले समजा, आणि एकावर मी लॅम्प ब्लॅक कोट केला आणि दुसऱ्यावर पॉलिश केलं. आता दोन्ही सारखाच वेळ समजा उन्हामध्ये ठेवले सोयीसाठी, सारखा वेळ उन्हामध्ये ठेवले. दोन्हीच्या एरिया सारख्या आहेत, दोन्ही मुळात कॉपरच आहे. एकावर मी लॅम्प ब्लॅक कोट केलं, एक पॉलिश तसंच ठेवलं किंवा शायनिंग केलं. व्हॉट वी ऑब्झर्व इज द टेम्परेचर ऑफ द ब्लॅकंड copper plate is more than the other. हे का झालं असलं पाहिजे? Simple experiment suggests that the black surface has absorbed more amount of heat. त्यातलीच पुढली एक थिअरी असं सांगते, ज्याच्यात स्टीफन्स लॉचा आपण उल्लेख करतो. आता आपण ते करायचं नाही आहे. अ गुड ॲब्सॉर्बर इज द गुड एमिटर, रादर बेस्ट ॲब्सॉर्बर इज द बेस्ट एमिटर ऑफ हीट. त्याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन आत्ता आपण देऊया नको आहे. फक्त एक महत्त्वाचं आपण आत्ता असं बघितलं की इफ द सरफेस इज ब्लॅक इट ॲब्सॉर्ब्स मोर हीट दॅन अदर्स, अँड दॅट्स वाय वी से दॅट अ ब्लॅक बॉडी इज द बेस्ट ॲब्सॉर्बर ऑफ हीट. आता थोडंसं या रेडिएशनबद्दल बघूया. हल्ली ग्रीन हाऊस, हरितगृह याबद्दल आपण ऐकलं असेल. हे काय होत असलं पाहिजे की आत येणारी जी गरमी आहे, हीट आहे, दॅट हीट्स अप द लँड इनसाइड अँड दॅट री-रेडिएट्स, अँड दॅट री-रेडिएटेड heat energy happens to be in infrared and it cannot escape the greenhouse. थोडक्यात ग्रीनहाऊसच्या आतल्या बाजूला आलेली, एकदा आलेली जी एनर्जी आहे, हीट एनर्जी, ही बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे योग्य त्या झाडाच्या वाढीला योग्य ती हीट एनर्जी जी पाहिजे, टेम्परेचर जे पाहिजे, ते आपण आतल्यात मेंटेन करू शकतो. विशेषतः थंड प्रदेशामध्ये अशा पद्धतीचा ग्रीनहाऊसचा वापर करून झाडं आपल्याला थंडीच्या सीझनमध्ये सुद्धा वाढवता येतात. ही मूळची कल्पना आहे. अशाच नावाने आपण ग्रीनहाऊस इफेक्ट याबद्दल सध्या बोलतो आहोत. जगभर याची चर्चा चालू आहे. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे आत येणारी ही जी हीट आहे ती पृथ्वी सोडून फार लांबपर्यंत बाहेर जाऊ शकत नाही, ती तिथेच अडकून राहते. आणि यामुळे ग्लोबल वॉर्मिंग वगैरे शब्द आपण ऐकले असतील, ते सगळं या संबंधात आहे. जी री-रेडिएटेड हीट आहे ती वर जर कार्बन डायऑक्साईडचे लेयर नसेल तर ती ओपन ॲटमॉस्फिअरमध्ये बाहेर जाईल, पृथ्वीपासून दूर जाईल, आणि त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग वगैरे हा जो काही प्रकार आहे हा अवॉइड होऊ शकतो. या पद्धतीने आपण या रेडिएशनचा विचार करतो. आणखीन एक नेहमीचं उदाहरण आपण लक्षात घेऊया. खूप थंडी पडली आहे आणि काचेच्या खिडक्या असलेल्या आपण घरामध्ये किंवा खोलीमध्ये बसलो आहेत आणि खिडक्या बंद केल्या. आपल्याला गरम वाटतं किंवा उबदार वाटतं. याचं कारणच हे आहे की आत आलेली जी एनर्जी आहे ती री-रेडिएट होत असताना इन्फ्रारेडमध्ये होते, आणि इन्फ्रारेड कॅनॉट पास थ्रू ग्लास. इन्फ्रारेड रेडिएशन्स कॅनॉट पास थ्रू ग्लास. Therefore, the heat remains inside and you feel warmer even if the temperature outside is very low. अशाच पद्धतीचा इफेक्ट ढगाळ रात्र असेल किंवा ढगाळ हवामान असेल दिवसासुद्धा, whatever heat is given out by land, it doesn't escape to the upper atmosphere or away from the earth's surface, so it keeps on remaining between the earth's surface and the clouds above. आणि त्यामुळेच आपल्याला ढग आले की दमट हवा वाटते, उष्ण हवा वाटते,
कोंदटल्यासारखं वाटतं. इट्स ऑल बिकॉज ऑफ दिस. त्याच्यानंतर आपण एक लिहिलं आहे बघा, कुकिंग पॉट्स आर ब्लॅकन्ड ॲट दी बॉटम. त्याचं पुन्हा कारण तेच आहे, आता तुमच्या लक्षात येईल. ब्लॅक सरफेसेस ॲब्सॉर्ब हीट टू अ लार्जर एक्सटेंट विच इज एक्सपेक्टेड इन कुकिंग. सो पर्पजली यू कॅन मेक दी बॉटम ब्लॅकन. मध्यंतरी एक कॉपर बॉटमची भांडी पण आली होती बघा. त्याचाही उद्देश तोच होता, थोडा वेगळा. तिथे कंडक्शन होतं, इथे कंडक्शनच्या ऐवजी ब्लॅकन केलेलं आहे. सो रेडिएशन ऑल्सो इज इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर आपण एक लिहिलं आहे, ॲडव्हिजिबल टू यूज व्हाईट क्लोथ्स इन समर अँड ब्लॅक इन विंटर. तेच कारण आता तुमच्या लक्षात येईल. अनेक उदाहरणं आहेत अशी. त्याच्यामध्ये हे एक उदाहरण आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये स्वच्छ पांढरे कपडे घातले तर थोडंसं कम्फर्टेबल वाटतं, फारसं उकडत नाही. त्याच्याऐवजी थंडीमध्ये पांढरे घालायच्याऐवजी ब्लॅक रंगीत घातले तर जास्त चांगलं. आता इथे थोडंसं एक गमतीशीर उदाहरण इथे मुद्दाम दिलं आहे. स्टील बदाउन्स इन सिनाई डेझर्ट. इजिप्तमध्ये एक वाळवंट आहे, सिनाईचं वाळवंट. याच्यामधले जे लोक राहतात यांना बदाउनीज असं म्हणतात. त्या बदाउन्स लोकांमध्ये काळे कपडे घालायची पद्धत आहे. तुम्ही अरब लोकांचे पांढरे पाहिले असतील, ते तर आता योग्य आहे. मगाशीच आपण म्हटलं, समरमध्ये किंवा जास्त हीट जिथे आहे तेव्हा पांढरे कपडे वापरणं योग्य आहे. पण तरीसुद्धा हे सिनाई डेझर्टमधले जे बदाऊन लोक आहेत हे मुख्यतः काळ्या रंगाचे रोब्स, गाऊन्स मोठाले घालतात. एक लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे, हे गाऊन्स सैलसर असतात, अंगाबरोबर नसतात, मध्ये खूप हवा असते. आता इथे तुम्हाला दोन्ही तिन्ही गोष्टींचा उपयोग लक्षात येईल. आता हे ब्लॅक रोब्स असल्यामुळे काय होणार आहे, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे दे विल ॲब्सॉर्ब मोर अमाऊंट ऑफ हीट. सो दे विल हीट मोर. पण आता त्याच्या लागून काय हवा आहे, प्रत्यक्ष अंग आणि तो रोब याच्यामध्ये पुरेसं अंतर आहे. मी म्हटलं मगाशी सैलसर वापरतात. सो द एअर ओव्हर देअर विल हीट टू अ लार्जर एक्सटेंट and strong convection currents will start. In fact, सैलसर असल्यामुळे ती जी गरम हवा आहे ती वरच्या बाजूने निघून जाईल. त्याची जागा घ्यायला रिलेटिव्हली कूलर एअर विल रश फ्रॉम बिलो. म्हणजे इनफॅक्ट अनुभव असा आहे की दीज बदावनीज फील कम्फर्टेबल इव्हन इन ब्लॅक रोब्स. दिसायला थोडंसं ऑड दिसेल, पण मुद्दाम हे उदाहरण इथे सांगितलं. याचं कारण स्ट्रॉंग कन्व्हेक्शन करंट्स आर सेटअप बिटवीन द बॉडी अँड दी ब्लॅक रोब. त्यामुळे अरब लोकांमध्ये जे पांढरे कपडे वापरण्याची पद्धत आहे तीही योग्य आहे वेगळ्या कारणाकरता. इथे कन्व्हेक्शन करंटचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे हेही उदाहरण कायमसाठी लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता एक थर्मॉस फ्लास्कचं उदाहरण खाली लिहिलं आहे बघा. याचा जो शोध लावणारा होता त्याचं नाव देवार असं होतं, त्यामुळे जुनं नाव याला देवार फ्लास्क. रिड्यूसेस हीट ट्रान्सफर बाय ऑल मोड्स. हे देवार फ्लास्कची कन्स्ट्रक्शन तुम्हाला माहिती आहे, तुमच्या पुस्तकातनं आलेली आहे. डबल वॉल्ड बॉटल आहे, डबल वॉल्ड बॉटल. त्या दोन वॉल्समधले, दोन भिंतीमध्ये व्हॅक्यूम तयार केलेलं आहे, इव्हॅक्युएट केलेलं आहे. सो देर इज नो एअर इनसाइड. So what will happen? There is no question of any convection current set up between the two layers. So you can minimize. I don't say you can make it zero because perfect vacuum is very difficult to obtain. So you can reduce the amount of convection current. At the same time, the inner surfaces of this bottle, two layers, are polished, highly polished. So they will not be absorbing much amount of heat. एक लक्षात घ्या, मी म्हटलं मच अमाऊंट ऑफ हीट. याचा अर्थ अजिबातच हीट ॲब्सॉर्ब होणार नाही असं नाही. मगाशी सांगितलं तसंच पुन्हा सांगतो. बॅड कंडक्टर याचा अर्थ अजिबात हीट कंडक्ट होत नाही असा होत नाही. इथे सुद्धा तेच आहे. इट्स अ बॅड ॲब्सॉर्बर. याचा अर्थ कमी प्रमाणामध्ये हीट ॲब्सॉर्ब होईल. आणि आणखी काय केलं जातं, ही बॉटल एखाद्या इन्सुलेटिंग क्लॉथमध्ये, ज्याला फरचं कोटिंग आपण म्हणूया, किंवा रबर बुशेस आहेत किंवा कॉर्क आहे, याच्यावर ते ठेवलं जातं.
So you can avoid conduction, or rather minimize conduction, convection as well as radiation. And that is the reason why the liquid that you keep inside a Devara flask can maintain the temperature over a longer period. अशी डोक्यात कल्पना करू नका की ते कधीच थंड किंवा गार होत नाही. गरम पदार्थ त्यात भरला, it will take longer time to cool down than when it is outside the Devara flask. Okay. Now a slightly different topic which is a bit smaller compared to the earlier. आधीच्या वर्णनावरून आपल्याला या तिन्ही पद्धतीचा कसा उपयोग होतो किंवा त्याचा आपण कसा उपयोग करून घेतला याचा आपल्याला समजून येईल. आता कॅलरीमेट्री हा जो टॉपिक आहे किंवा कॅलरीमीटर हा शब्द आहे, त्याच्यामध्ये दोन भाग पडतात बघा. कॅलरीमेट्री किंवा कॅलरीमीटर इज समथिंग विच विल मेजर हीट. मागे एका आपण लेक्चरमध्ये बघितलं होतं कॅलरी या शब्दाचा मूळचा अर्थ काय होता. कॅलरी वॉज कन्सिडर्ड टू बी अ लिक्विड कॅरिंग हीट एनर्जी फ्रॉम वन टू द अदर. म्हणजे मुळामध्ये कॅलरी या शब्दाचा अर्थ सम फ्लुइड. पूर्वीच्या शास्त्रज्ञांना असं वाटलं की हीट इज समथिंग लाईक अ लिक्विड फ्लुइड मूव्हिंग फ्रॉम वन टू द अदर. पुढे ही कल्पना चुकीची ठरली. आत्ता इनफॅक्ट आपण पाहिलं की हीट एनर्जी इज नथिंग बट इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी. तर हीट संबंधीची जी मेजरमेंट्स किंवा ते ज्या डिव्हाइसमध्ये ज्या भांड्यामध्ये करायचं त्याला आपण कॅलरीमीटर आणि त्या पद्धतीला कॅलरीमेट्री असं म्हटलं. ह्याच्यामध्ये काय केलं जातं तुम्ही पुस्तकात शिकला असाल. एक कॉपर व्हेसल आहे. त्या कॉपर व्हेसलमध्ये आपण काही एक्सपेरिमेंट करणार आहोत. त्या कॉपर व्हेसलला आपण कॅलरीमीटर असं म्हटलं. आता हा कॅलरीमीटर जो आहे तोही पुन्हा मगाशी आपण जे देवार फ्लास्कचं उदाहरण घेतलं तसंच असणार आहे. बाहेरच्या बाजूला एक वुडन बॉक्स, त्याच्या बाजूनी आतल्या बाजूनी एखादं इन्सुलेटिंग मटेरियल म्हणजे वूल म्हणा किंवा कॉर्क्स किंवा वुडन तुकडे, लाकडाचे तुकडे असे बसवून आपण ते कंडक्शन कमी करायचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर अशा पद्धतीच्या सेटअपला आपण कॅलरीमीटर म्हणतो, ज्याला वरच्या बाजूने एक झाकण असेल. कंडक्शन कमीत कमी व्हावं अशी कल्पना याच्यामध्ये आहे. Then there will be a stirrer inside. Then there will be an arrangement to insert a thermometer. Okay? And then you will be able to have an experiment. आता यात एखादं उदाहरण घेऊया. शेवटी आपण असं म्हटलंय बघा, an experiment to measure specific heat of a given solid. तुम्ही पुस्तकामध्ये सुद्धा शिकला असाल. काय करायचं, एक ठराविक टेम्परेचरचं मेजरमेंट घेतलेलं अमुक एक मासचं वॉटर पाणी समजा आपण त्या कॅलरीमीटरमध्ये घेतलं. त्याचं टेम्परेचर समजा एक 25 डिग्री आहे आणि काही एक मास त्याचा आहे. ह्याच्यामध्ये एखादा हॉट सॉलिड मी इन्सर्ट केला. काय होतं, यू कीप ऑन स्टरिंग दी वॉटर. दी हॉट सॉलिड गिव्स हीट टू द कोल्डर वॉटर. Naturally cold water will take the heat and its temperature will rise, whereas the temperature of the hot solid will decrease. A stage will come when the two temperatures will equalize. यालाच आपण इक्विलिब्रियम टेम्परेचर असं म्हणतो, फायनल टेम्परेचर, where the solid has lost some energy to the water, cold water, and cold water has absorbed some heat, or rather the same heat given out by the solid. म्हणून एक इक्वेशन आपण नेहमी कॅलरीमेट्रीमध्ये वापरतो. हीट गेन्ड बाय कोल्ड बॉडी इज इक्वल टू हीट लॉस्ट बाय द हॉट बॉडी. सो इन दिस केस हीट गेन्ड बाय वॉटर विल बी इक्वल टू हीट लॉस्ट बाय द सॉलिड. थोडक्यात इथे आपण एनर्जी कॉन्झर्वेशन याचा विचार करतो. एक लक्षात घ्या की यामध्ये काही एनर्जी, हीट एनर्जी ही कंडक्शनच्या रूपात पण बाहेर जाऊ शकते, कारण बॅड कंडक्टर आपण ठेवलेले आहेत. वी आर नॉट शुअर दॅट झिरो एनर्जी विल गेट ट्रान्सफर्ड. सम एनर्जी, सम नॉन झिरो एनर्जी विल गेट ट्रान्सफर्ड. सो सम एनर्जी कॅन बी लॉस्ट बाय कंडक्शन. ऑफकोर्स in most of the cases you can make sure that this energy is so small that you can neglect. पण लक्षात घ्यायचं
रेडिएशनमुळे जी एनर्जी जाईल बाहेर ती तुम्ही थांबवू शकत नाही. सो हीट गेन्ड बाय कोल्ड बॉडी इज इक्वल टू हीट लॉस्ट बाय हॉट बॉडी हे इक्वेशन लिहायला जरी सोपं आणि सरळ वाटलं तरी रेडिएशनमध्ये लूज होणारी जी एनर्जी आहे, बाहेर टाकली जाणारी जी एनर्जी आहे ती तुम्ही याच्यामध्ये धरत नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ऑफकोर्स देर आर मेथड्स टू एस्टिमेट how much energy has been lost by this radiation, and you can account for that. You can have a correction in that, but this will happen only when you are interested in more accurate results, more accurate method of experimentation. Otherwise, at your level, elementary level, we need not bother much about the radiation. So this happens to be based on an important basic idea of energy conservation. It is in terms of heat energy. Whatever heat given out by one is equal to heat absorbed by the other. Make sure that you are using the basic idea of conservation of energy. या बाबतीमध्ये नेहमी एक वॉटर इक्विव्हॅलंट असा एक मुद्दा येतो ज्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे थोडेसे गोंधळ आहेत. वॉटर इक्विव्हॅलंटची कल्पना काय आहे ते जरा बघूया. हा एक्सपेरिमेंट जो आपण आत्ता पाहिला, प्रयोग जो पाहिला, त्याच्यामध्ये हॉट सॉलिड आपण त्या पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि म्हणताना आपण असं म्हटलं की हीट ॲब्सॉर्ब बाय वॉटर इज इक्वल टू हीट लॉस्ट बाय द सॉलिड. पण एक गोष्ट विसरता येत नाही, ही जी हीट आहे सॉलिडनी सोडलेली, पार्ट ऑफ दॅट हीट विल बी ॲब्सॉर्ब बाय द कॅलॉरीमीटर इटसेल्फ, by the calorimeter itself. पण तोही कॉपर आहे. So that is also going to heat to some extent. Rather, the temperature of that calorimeter and water and solid is going to be the same after sufficiently long time. याचाच अर्थ असा झाला की heat is gained by water as well as calorimeter. आता इथे एक सोयीसाठी असा आपण विचार केला की हा जर कॅलॉरीमीटर नसता तर काय झालं असतं. तुम्ही म्हणाला हा हास्यास्पद प्रश्न आहे ना, कॅलॉरीमीटर जर बाहेर नाहीच ठेवलं तर पाणी ठेवायचं कसं. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की जेवढी हीट कॅलॉरीमीटरनी ॲब्सॉर्ब केली ती जर ठराविक पाणी ॲड करून आपण करू शकलो असतो, म्हणजे थोडक्यात कल्पना मी अशी करणारी की कॅलॉरीमीटर नाही आहे तर त्याच्याऐवजी किती पाणी आपण घातलं की टोटल हीट ॲब्सॉर्ब विल बी द सेम. थोडक्यात मी असा विचार केला, द अमाऊंट ऑफ वॉटर दॅट विल ॲब्सॉर्ब द सेम अमाऊंट ऑफ हीट ॲज इज ॲब्सॉर्ब बाय द कॅलॉरीमीटर. आय रिपीट, द अमाऊंट ऑफ वॉटर विच विल ॲब्सॉर्ब द सेम अमाऊंट ऑफ हीट एनर्जी ॲज इज ॲब्सॉर्ब बाय द कॅलॉरीमीटर is called the equivalent amount of water to the calorimeter, म्हणजेच वॉटर इक्विव्हॅलंट. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, वॉटर इक्विव्हॅलंट इज गिवन बाय मास इनटू स्पेसिफिक हीट. मास ऑफ द कॅलॉरीमीटर multiplied by specific heat of the material of the calorimeter. Usually copper is there, so you can consider the specific heat of copper multiplied by mass of that calorimeter. This product is the water equivalent. आता मी अशी कल्पना केली की mass of water multiplied by its specific heat. Specific heat किती आहे वॉटरची 1. थोडक्यात mass of the calorimeter multiplied by its specific heat I am putting equal to mass of water multiplied by its specific heat. हां, एक महत्त्वाचं आहे, ह्याच्यामध्ये दोन्ही बाजूला टेम्परेचर डिफरन्स हा सारखाच अपेक्षित आहे, साहजिक आहे ना. तेव्हा तुम्हाला जे जनरल रिलेशन मागे एका लेक्चरमध्ये आपण पाहिलं आहे, हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर हीट लॉस्ट इज इक्वल टू मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू टेम्परेचर डिफरन्स. मग मी काय केलं, डाव्या बाजूला मास ऑफ कॅलॉरीमीटर मल्टिप्लाइड बाय स्पेसिफिक हीट मल्टिप्लाइड बाय टेम्परेचर डिफरन्स. उजव्या बाजूला काय लिहिलं, मास ऑफ वॉटर मल्टिप्लाइड बाय स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर मल्टिप्लाइड बाय टेम्परेचर डिफरन्स.
Naturally, I am going to consider the temperature difference to be same on both sides. So what do I get? Mass of calorimeter multiplied by its specific heat is equal to mass of water multiplied by its specific heat. वॉटरची स्पेसिफिक हीट 1 असल्यामुळे बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांचा घोटाळा असा होतो की वॉटर इक्विव्हॅलंट इज इक्वल टू मास ऑफ वॉटर. विसरायचं नाही, वॉटर इक्विव्हॅलंटचं युनिट हे मास मल्टिप्लाइड बाय स्पेसिफिक हीटचं युनिट आहे. माझ्या दृष्टीने कॅलॉरीमेट्रीमधला हा भाग जास्ती महत्त्वाचा आहे. सो व्हॉट वी नीड टू कॉन्सन्ट्रेट इज ऑन दी concept of water equivalent. Other experiments happen to be relatively simple also to perform, and the basic principle of calorimetry we have stated, it is energy conservation. Heat lost by one is equal to heat gained by the other. Okay. There are many more topics to be studied. We will talk about that in a separate lecture. Thank you.